मी आमंत्रित करते स्टेजवरती निधी आणि सावी. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. निधी गारा आणि सावी जर दोघा जण उपस्थित दोघांनी कृपया रंगमंचावर येऊचा असा. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे निधी गारांसाठी. त्याचबरोबर आपली स्वतःवरची मोठी स्वप्न या मालिकेला सगळ्यांच्या घराघरात पोहोचलेला रुची पालव एकाकडे विनंती करते की तेही पण रंगमंचावर येऊचा असा. छोट्या वेळेची मोठी स्वप्न या मालिकेतनं आपल्या भेटलेली आहे रुची नेरुळकर. डिजिटल हेड सन्मानी आणि लेखक नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनल मध्ये. आम्ही आता चाललो रील्स मालवणीच्या अवॉर्ड शोला आणि ते आहे कुडाळमध्ये आणि मालवणी दिनाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर जाऊया. हॅलो, हा काय म्हणता? पेपर कसा गेला त्या दिवशी? कसे गेले? पुरस्कृत मालवणी अवॉर्ड शो वर्ष दुसरा असा आणि या दुसऱ्या वर्षाचा सुरुवात करताना मला खूप आनंद होता. अगदी थोड्याच वेळात त्या कार्यक्रमात आपण सुरुवात करतलो. मान्य त्यामुळे जास्तीत जास्त कमी बोलण्याचा ते प्रयत्न करतले. आज जी माणसं आहे तरी ती रील्स मालवणी संघाने अध्यक्ष कृपया आवश्यकता आहे. तो दिवस आपण मालवणी भाषा दिन म्हणून साजरो करतो. आणि एक गोष्ट अभिमानात माका सांगायची वाटतं की मालवणी भाषा ही एकमेव अशी बोली भाषा असा जिचो दिन साजरो केलो जाता, ती आपली मालवणी बोली भाषा. आणि या दुसऱ्या वर्षात पदार्पण करत असताना रील्स मालवणीच्या सगळ्या कुटुंबाक आणि आपल्या सगळ्या मालवणी भाषिक लोकांका अत्यानंद होता. त्या कुशीत अथांग सागर घेऊन हयात घालवणाऱ्या आम्हा मालवणी माणसात आणि आमच्या मालवणी भाषेत सह्याद्रीचो ह्यो रांगडेपणा आणि समुद्राचो गूढ विक्षिप्तपणा चांगलोच उतारलो. आमच्या अवीट गोडीच्या मालवणी भाषेचा एक महत्वाचा वैशिष्ट्य म्हणजे
या भाषेत असलेलो रांगडेपणा आणि सरळ सोट सहजपणा. जसे आपण सहजपणे ओव्य म्हणतो ना, त्याच सहजतेने आमच्या मालवणीत शिव्या म्हणजेच गाळी आणि म्हणी येतात. गाळी आणि असभ्य शब्दांवरून त्या त्या भागातली संस्कृती समजता असं म्हणतात. पण आमच्या मालवणी मुलकात शिवी ही ओवी म्हणून स्वीकारली जातात. सह्याद्री आणि समुद्राच्या नैसर्गिक रोखोकपणाचा साथ चढवून आमची मालवणी भाषा सजली आहे. पण बोलण्यात जातीचा उल्लेख सहजपणे करणारा यो मालवणी माणूस व्यवहारात मात्र जातीभेद पाळणं नाही ह्या महत्वाचा. सुरुवातीच्या काळात कुडाळी म्हणून ओळखली जाणारी आमची ही मालवणी भाषा बाबूजी म्हणजे ज्यांची आज जयंती असा ते मालवणी नटसम्राट मच्छिंद्र कांबळी यांच्या वस्त्रहरण नाटकामुळे मालवणी म्हणून मिळवतात. आमची मालवणी भाषा साता समुद्रापार पोहोचली आहे आणि कुडाळीचो मालवणी यो शब्द बदल कधी झालो ह्यात कळलाच नाही. मालवणी भाषा ही मुळातच नादमाधुरी असलेली भाषा. ठे झिला घराची आठव रे, 5 तरी रुपये पाठे रे, अशी कविता करणारे विक्रू नेरुरकर हे मालवणीतील पहिले कवी. विंदा करंदीकर, मंगेश पाडगावकर, मधु मंगेश कर्णिक, जयवंत दळवी, चित्रम खानोलकर, प्रश्री नेरुरकर, आना पेडणेकर, वसंत सावंत हे मालवणी पर्यावरणातले दिग्गज साहित्यिक. त्यांच्या वांगडा घायल्या बाकीच्या साहित्यिकांनी सुद्धा मालवणीचा आपल्या साहित्यात वापर केला. वस्त्रहरणकार गंगाराम गवाणकर, झिंझिनाटवाले डॉक्टर महेश केळुसकर, दादा मडकेकर, गीतकार गुरु ठाकूर, नाशी परब, अनिल धाकू कांबळी, हरिहर आठलेकर, मनोहर कदम, प्रवीण बांदेकर, उषा परब हे काय लोकशाही असा असा विचारणारे रोजारिओ पिंटो, सुनंदा कांबळे, नंदा पारकर, अरविंद महापडकर, नामदेव गवळी, सुरेश ठाकूर, अर्जुन राणे, संतोष वालावलकर, सतीश पाटणकर, सतीश लळित, सई लळित, बाळा कदम, विजय पालकर, TN खोबरेकर, अरविंद शिरसाट, प्राध्यापक गोविंद काजरेकर. जिवंत ठेवण्या ही आपली जबाबदारी असा. कारण मालवणीची पताका त्यांनी खांद्यावर घेतलेली आणि ती साता समुद्रा पार नेऊन रोवलेली पण रोवलेली पताका ती अबाधित ठेवणं ही जशी आमची जबाबदारी आहे तशी तुमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे. एकदा जोरदार खणखणीत टाळी वाजवूया या मालवणीच्या प्रवासाबद्दल. म्हणजे काय असा का हो प्रवास उलगडूचो होईल की त्यांना राजसभेत दिल्यासारख्या वाटाव्या. कारण पहिलो हिल्स मालवणी अवॉर्ड वर्ष दुसऱ्यांचो पहिलो अवॉर्ड आपण देऊन सन्मानित करतो, ज्यांनी दशावतार कलेच्या माध्यमातून मालवणी भाषेक एक वेगळी ऊर्जा निर्माण करून दिली असे आपले दशावतारी नाट्य कलाकार सन्माननीय कृष्णा. एकदा जोरदार खणखणीत टाळ्या होऊ दे तर जदू काकांसाठी. काकांना विनंती आहे कृपया सन्मानपूर्वक आपण स्थानापन्न होऊ जा. काकांची तब्येत खरंच खूप नाजूक असा. 5-6 दिवसापूर्वी भेटाक गेलो तेव्हा काकांनी नकारच दिली. त्याचप्रमाणे सन्माननीय संजय बेंगुर्लेकर, रुपेश कातडे यांना विनंती आहे तुम्ही येऊचा असा या सत्कार सोहळ्यासाठी. त्याचप्रमाणे अध्यक्ष रील्स मालवणी तुषार कळपटकर, विठ्ठल तळवळकर आणि तेजस मस्के काही विनंती आहे तुम्ही उपस्थित राहायचा असा. रील्स मालवणी पुरस्कृत मालवणी अवॉर्ड शो वर्ष दुसरा आणि हात घेऊ दे तात्यांका. हो तात्यांना तुमका हात मारतात काय असा तो. अरे बापरे, अरे बाबा माझ्या क्या बात आहे, क्या बात. नमस्कार मंडळी. तात्यानु काय मालवणी भाषेत सगळ्या
महाराष्ट्रात नाही तर भारतभरात जगभरात एक वेगळी हिस्को तुम्ही दाखवला. पण तुमचं हिस्को इल्या दिसलो. नागेश निंबळेकर पण भियाले, आवाज करू लागले. मग हे वाजले नाही का? मग आमच्या पाठी कायम त्यांचा हात असता. झगमगाट हो दिसताना लाइटिंगचा सगळा जा काय दिसताना तर त्यांचाच असला. त्याचं नाव नको, त्याचा सांगूचोच नाही, गुलदे असतात असं. मग काय, आणि गुलदोस्त कोण उघडतले माहिती? हे बसलेत ना तेच सगळे उघडतले. बरोबर. इल्यापासून मला वाटतं तुमची गुजबुज असते सगळ्यांची. या नवीन काहीतरी सुरसुरा काढलेली या मालवणी पोराने, खेकडो आणल्याने, खेकड्याच्या पोटात सुद्धा आमच्या एंट्री दिलेली. नेमके काय असा त्या तुमचं कळत आलं. माझा मी घरी खेकडो बघितलं होतं, सुरू केला प्रोग्राम मला माहितच नाही. आता पोराने सगळे शिस्तीत रांगे देत होता. गुण मग आवडतो. प्रचंड शिस्त प्रचंड तुमची चांगली. अध्यक्ष आमचे असे असत ना, शिस्तीचे असत. शेवटी प्रोफेसर असते. मग का इंजिनिअरिंगचे प्रोफेसर साधेच नाही. हे सगळ्या पोरांसाठी टाळी कोण वाजायचं लो? एवढं मोठं घाट काढलेलं टाळी नाही. हरकत नाही दादा, उशीर झालो, येळ काढूया नको. खडखडीत तात्यांच्या स्टाईल मध्ये तुमचा तात्यांचा गाणं होऊ दे. बघूया. पण सगळ्यांना विनंती करतोय, नाही बघा हे गुरव असो पण आज मान तात्यांचो असा म्हणून मी गाणं घालतोय. सगळ्यांनी पाणी चपटा पाहिजे काढून ठेवा. खरी गोष्ट आहे बाबा. काढा चपटा काढा. तर बरोबर गाराणा घालतोय सगळ्यांनी आजोळलास. गाराणा घालतोय सगळ्यांनी माझ्या मागून होय महाराजा मना होया. जो होय महाराजा मनात होत नाही त्या पुढल्या वर्षा काही उभे पण करू नाही. तर गाराणा घालतोय मोठ्या होय महाराजा म्हणा. तर देवा गणपती बाळागावच्या बाळाराटीच्या बाळाबाळाटीच्या महाराजा आज तुका सांगणं करू कारण महाराजा. आज दिनांक 4 एप्रिल म्हणजेच मच्छिंद्र कांबळी आपले सगळ्यांचे लाडके बाबूजी नटसम्राट मालवणी नटसम्राट मच्छिंद्र कांबळी यांचा जन्मदिवस आहे महाराजा. तो दिवस आपण गेले कित्येक वर्ष मालवणी भाषा दिन म्हणून साजरा करतो महाराजा. या दिनाचं औचित्य साधून गेल्या वर्षी ह्या सगळ्या पोरांनी गेल्या वर्षापासून यो नवीन मालवणी अवॉर्ड सोहळा सुरू केला महाराजा. जसं गेल्या वर्षी यो सोहळा संपन्न झालो तसं इतकं चांगलं सोहळा या वर्षी पण संपन्न होते महाराजा. जर कुणी आडवं का उभं उभं का आडवं म्हणायचं बिंबराचा बिंबराचा घोडापणं त्याच्या जात त्याच्या नशेत गाले महाराजा. अंधार मिळाचा 12 कधी एक तर एकाचे 21 बाजाचे 25 कर. आणि या सगळ्या रील्स मालवणीच्या बाळगोपणांचा या सर्व मायबाप प्रेक्षकांचा सगळ्यांचा सुखी समाधानी आणि यशस्वी कर महाराजा. आणि आपल्या या मालवणीचा झेंडो या रील्स मालवणीचा झेंडो असोच फडकत रवाने. आणि जो रील्स मालवणीचा मालवणी अवॉर्ड वर्षानुवर्ष तुमच्या सर्वांच्या आशीर्वादान असोच करत रवाने रे महाराजा. तो पहिलो मान आपण देतो आपल्या सगळ्यांची लाडकी मालवणी प्रभावक स्त्री अर्चना बराबर. आणि यासोबतच रील मालवणचे अध्यक्ष तुषार कळकटकर, विठ्ठल तळवळकर आणि तेजस मस्के यांना पण विनंती करते तुम्ही स्टेजवर येऊन जा. अर्चना बराबर मडुराची ती त्या सिंधुदुर्गाची विनोदी असत. त्यामध्ये मी लकी कांबळी यांना पण विनंती करते की
की त्यांनी कृपया रंगमंचावर येऊचा असा तुमचा एक छोटासा सन्मान होतो. त्याचबरोबर अनिकेत रासव, मंदार शेट्टी आणि त्यांची पत्नी मयुरी शेट्टी यांना पण विनंती करते की त्यांनी सुद्धा रंगमंचावर येऊचा असा. आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तुषार तळकटकर आणि विठ्ठल तळवलकर यांच्या हस्ते यो सन्मान आपण करतो. ही तीनही चारही नावं अशी असत मंडळी की सातत्याने सोशल मीडियावर ऍक्टिव्ह असणारे चेहरे, हे चेहरे अनोळखी तुमच्यासाठी नाही आहेत. सतत तुमच्या मोबाईलमध्ये प्रत्येकाचा एकतरी फोटो, प्रत्येकाचा एकतरी व्हिडिओ असतो. नक्की कमी खूप खूप स्वागत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेल्या वर्षी जो सर्वोत्कृष्ट प्रभाव पुरुष म्हणून नक्की दादा आपण पहिलं आपण गेलो होतो त्यासाठी का जोरदार टाळ्या वाजवले नक्की दादासाठी. त्याचप्रमाणे मंदार शेट्टी आणि मयुरी शेट्टी यांचं पण खूप खूप स्वागत असतात. रील्स मालवणी परिवाराकडनं हो अगदी छोटीशी आपुलकीची प्रेमाची भेट. अध्यक्ष तुषार तळकटकर आणि उपाध्यक्ष विठ्ठल तळवलकर यांना विनंती करते की त्यांनी या कार्यक्रमात दिलेल्या आपल्या इन्फ्लुएन्सरांचा स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करू. या कार्यक्रमात आवर्जून उपस्थित राहिलेली भाग्यश्री जोडी उद्या सुद्धा आता मुंबईवरून या कार्यक्रमासाठी उपस्थित असतात. त्याचबरोबर संकेत हासुरकर, निलेश जाधव आणि रोहित कडू. सर्वोत्कृष्ट अभिनेता मोठ्यांमधून पण सर्वोत्कृष्ट अभिनेता एक नंबर पटकावलेला असतो. आणि कीर्ती लहान पण कीर्ती महान अशी आपण ओळख म्हणू शकतो. त्याचबरोबर त्याची आणखी ओळख असा पण आम्ही जरा ती राखून ठेवतो कारण आमच्याकडे पण काहीतरी राखीव आहे. पुढे जरा वापरू गाव आहे ना, हातचं राखून ठेवचा लागतं. हातचं राखून ठेव पण अशी माणसाला हातची राखून कधी कधी ठेवत पण नाही. म्हणजे आमचे राजन नाही काही गेले ते लगेच 500 रुपयाची नोट काढली बघा. त्याच्यासाठी बक्षिसीला जोरदार टाळी वाजवतात का नाही तेवढं तरी आपल्या हाताला असत. हो हे 500 रुपये तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी बाबा रे. ही त्याची नम्रता असं दिसलो का पाया पडतात. बाजारात दिसले तरी पाय का हात लावता असं कधी करू नको. तुझी नम्रता माका माहिती असा. पण हो येणाऱ्या पुढच्या काळात ना होणार नाही त्याच्यासाठी खूप खूप कष्ट असतात आणि ते मी वेगळे सांगूची गरज नाही. मला वाटतं होय होय कष्ट हात टाकून सांगतात ते आमचे कष्ट आमका जाऊचं असा. तर आम्ही जास्त वेळ न घालवता पुढच्या अवॉर्डकडे वळतो आणि पुढचा अवॉर्ड असा सर्वोत्कृष्ट मालवणी प्रभावक पुरुष. आणि हो अवॉर्ड देण्यासाठी मी स्टेजवर निमंत्रित करते ज्यांच्या मसाल्यात या संपूर्ण तो संपूर्ण कार्यक्रम समसमीत होतो असे सद्गुरु कृपा मसाल्याचे सर्वेसर्वा आमचे मित्र आजचे बर्थडे बॉय अभिनेता विश्वजित पालव आणि सौ पालव यांना जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. त्यांना विनंती आहे कृपया त्यांनी व्यासपीठावर येऊ जा. आवाज सर्वोत्कृष्ट प्रभावक पुरुष आणि हो अवॉर्ड जाता गोष्ट कोकणातली अनिकेत
विजय पालकर यांच्यासाठी मालवणी तडका दैनिक लोकमत 2017 पासून आज सगळ्यात चालू असतात. गोवन मार्का साप्ताहिक किरा व साप्ताहिक या दैनिक लोकमत म्हणजे अनेक मालवणी भाषेत 17 प्रसिद्ध झालेली असतात. या सर्व प्रसिद्ध झालेल्या लेखनाची कागदाची संग्रह जतन करून ठेवलेलं आणि या सगळ्या आपले मालवणी लाडके पत्रकार विजय पालकर एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. सर्वोत्कृष्ट मालवणी पत्रकार विजय पालकर. सोबत आमचे अध्यक्ष तुषार तळकटकर यांनाही विनंती करते, कृपया तुम्ही स्टेजवर येऊ सर. हो स्पेशल आपण अवॉर्ड देऊन सन्मानित करतो. गेली अनेक वर्ष 2007 पासून आज तक चालू असलेल्या गोवन वार्ता साप्ताहिकातून सातत्याने त्यांनी मालवणी मधलं लेखन केलं. दैनिक लोकमत मधून त्यांनी मालवणी भाषेत अनेक त्यांचे टीमसाठी सॉरी चुकून माझ्याकडनं देवगडीला ते डोळा मार्चर ते एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. आपण डोळा मार्चला इन्फ्लुएन्स होतात. दोडा मार्गात रेट वेगळा, देवगडात रेट वेगळा. खंयचो रेट होय तुमका? दोडा मार्गात कशे किलो काजी? 550 रुपये. होय देवगडचे स्पेशल असत. माफ करा, दोडा मार्गचे स्पेशल असत 550 रुपये किलो. देवचे झाड असे बरोबर. हो मालवणी माणसाची वृत्तीच तशी आहे काय, बरोबर ना? दिला तर सगळं आम्ही झाडून देतो. चाकरमानी येतात माहिती आहे ना, येताना खाली हात घेऊन येतं, जाताना सगळा भुजात घेऊन जातं. तशी आपली उदात्त ते काय म्हणतात तर प्रेमळ वृत्ती असा. त्याच्यामुळे कसे किलो जातं खरं सांगून टाकूया. 200 खर्च बघलात ना, हरकत नाही. आता बाजूच भेटा हरकत नाही. रामाबरोबर जशी सीता आहे तसा त्याच्या सोबत सातत्याने असणारो लक्ष्मण म्हणजेच भूषण बाकरेंसाठी एकदा जोरदार टाळी देऊया. आणि राम सीता लक्ष्मण असत म्हटल्यावर हनुमंत पण होय, म्हटल्यावर सावंत नवीसाठी एकदा जोरदार टाळी देऊया, तो पण असा. आणि बाकी सगळेच नृत्य कलाकार येतात. प्रीती नेमळेकर, शुभम पाटकर, सगळ्यांनाच विनंती आहे स्टेजवर येऊचा. सैराज नाईक, मनीष पाटकर, जय कुडाळकर, अनंत पाटकर. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ या संपूर्ण अयोध्या टीमसाठी. यामध्ये काही आपले रील्स मालवणीचे पण कलाकार असतात. काय हे सगळे कुडाळशी पिंगुळीतले हायलेस कलाकार असत. आणि केदार देसाईंनी, प्रणव देलीनी या सगळ्यांना एकत्रित केल्याने आणि हा महादिव्य असा महानाट्य. रीना वराड, नारा मयेकर, मकरंद मयेकर, प्रणव धुरी, सर्वेश पेडणेकर, ऋत्विक धुरी, आकाश चौका. सोशल मीडियाच्या माध्यमातून आपली मालवणी भाषा, आपलं कोकण अगदी जगापर्यंत पोहोचवण्याचं हे काम करतात. त्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवतात या आपल्या सगळ्या कलाकारांसाठी. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देत आहे. खूप खूप शुभेच्छा देत आहे. पुढील वाटचालीसाठी असंच सातत्याने मालवणीसाठी काम करीत राहा आणि ही मालवणी भाषा जिवंत ठेवण्याची जबाबदारी आपली असा. सर्वोत्कृष्ट मालवणी अभिनेत्री निर्मला टिकम एकदा जोरदार टाळ्या वाजवतात आपल्या निर्मलाताईंसाठी. यासोबतच हिल्स मालवणचे क्रिएटिव्ह हेड
तेजस मस्के यांना पण विनंती असा, कृपया तुम्ही स्टेजवर येऊ जा. सर्वोत्कृष्ट मालवणी अभिनेत्री आणि नाव आपल्या समोर येता गेली अनेक वर्ष सातत्याने रंगभूमीवर कार्यरत असणारी आमची लाडकी अभिनेत्री निर्मला टिकम. एकदा जोरदार खडखडीत टाळे होऊन जाऊ देत. जवळपास 800 पेक्षा जास्त नाटकांमधनं कामं केलेली असत. मालवणीमधनं त्यांचं खूप काम असत. त्याचप्रमाणे गेले भजनाक पोचले लग्नाक या विशेष त्यांचं नाटक आणि सध्या क्षेत्रपाल श्रीदेव वेतोबा या मालिकेत पोलीस पाटीलची म्हणजे माझ्या आईचं रोल जिने केलं होतो ती निर्मला टिकम एका हो सन्मान जाता. क्षेत्रपाल श्रीदेव वेतोबा. भोळा मामा अर्थात विवेक मागे, गाव मामी, अक्षता कांबळी, मालवणकर, उदय सुकाळे आणि नित्यानंद जडिये सर, त्याचप्रमाणे निर्मला टिकम, हवालदाराची भूमिका साकारणारे विकास सर्वे, नंदी भूमिका साकारणारे आपले पृथ्वी खुरी, सगळ्या माझ्या मालवणी कलाकारांना विनंती असा की कृपया बोलणार तरी स्वीकारू. छोटा पाकिट बाडा धमाका आरव आहे. आणि मी निलेशला पण विनंती करते की त्यांनी पण या अवॉर्ड घेताना जॉईन व्हावा, कारण की या सिरियल मध्ये पण निलेशची भूमिका होती. तर संपूर्ण पण त्याची आई आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असा, तर एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत या सगळ्या इन्फ्लुएन्सरसाठी. शुभम राहुल, तेजस काळसेकर, पराग कुबल, कोकणी बालमाणूस, ओंकार पालव, म्युझिक वाजत राहा. चक्की आपल्या आना कुंभार आता चक्की वाजवत होतो. एका जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे त्यासाठी. खूप खूप धन्यवाद आणि पुढील वाटचालीसाठी लाख लाख सगळ्या शुभेच्छा. असाच कार्य तुमच्या सातत्याने चालू राहू. गबरी मंदी कवर बाई मंगळा गबर मंगळा गौरीचा सागर. गबरी मंदी कवर बाई मंगळा गबर चला मंगळा गौरीचा सागर. आनंदिया फुलून आली अंगण
मालवणी अवॉर्ड शो असा मालवणी जत्रेचा मुळाट बाबूजीच म्हणजे मच्छिंद्र कांबळी यांचा सुंदर असा स्केच भूषण मिस्त्री साकारलाय त्याच्यासाठी